नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज मी तुम्हाला कोकणाकडील फ्रेश मिळणारी छोट्या लाल माठची भाजी म्हणजेच रवूची भाजी कशी करतात हे मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे। तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू। त्यासाठी मी इथे लाल माठची भाजी म्हणजेच रव स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। त्याचसोबत मी या डब्यामध्ये भिजवलेले चणे घेतलेत। हे चणे मी रात्री 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते। त्यानंतर हे चणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत आणि आता ह्यामध्ये मी पाऊण ग्लास पाणी ओतून घेते आहे। म्हणजेच इथे आपल्याला चण्याच्या वरपर्यंत पाणी ओतून घ्यायचं आहे, जास्त पण पाणी ओतून घ्यायचं नाही। त्यानंतर चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालू। मीठ घातल्यानंतर आता हे चणे मी कुकरला लावून उकडून घेणार आहे। तर इथे मी हे छोटी लाल माठाची भाजी मुळ्यांसोबत बारीक चिरून घेणार आहे। त्यानंतर माझी लाल माठाची भाजी बारीक चिरून झालेली आहे आणि आता एका कढईमध्ये मी हे सर्व लाल माठ टाकून घेते आहे। ह्यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि आता ह्यात 1.5 ग्लास पाणी ओतून घेऊ। पाणी ओतून घेतल्यावर ही भाजी आपल्याला गॅसवर ठेवून मिक्स करून घ्यायची आहे। भाजी मिक्स केल्यावर ह्यावरती झाकण ठेवून देऊ। आता इथे आपल्याला झाकण ठेवल्यावरती सुद्धा 2-2 मिनिटांनी ढवळून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे मी भाजी चेक करून घेते आहे। तर इथे आपली भाजी शिजलेली आहे। आणि आता त्याचसोबत ह्यामध्ये कुकरला लावून उकडवून घेतलेले चणे ते बाहेर काढून थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं आहे। हे चणे थंड होईपर्यंत आपण दुसरीकडे लाल माठाची भाजी स्मॅश करून घेऊ। भाजी स्मॅश केल्यावर ह्यामध्ये उकडवून घेतलेले चणे टाकूयात। त्यानंतर हे ढवळून घ्यायचं आहे। तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे। आता त्या तेलामध्ये मोहरी टाकूयात। त्यानंतर ठेचून घेतलेले लसणीच्या पाकळ्या ह्यात घालू आणि आता ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालू। कांदा घातल्यावर हे थोडंसं परतून घ्यायचं आहे। आता ह्यामध्ये घालायचं आहे हिंग, हळद, लाल तिखट, गरम मसाला। सर्व मसाले घातल्यावर हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर ह्यामध्ये आपण जी आधी छोटी लाल माठाची भाजी म्हणजेच रव जे आधी स्मॅश करून घेतलेले ते ह्यामध्ये ओतून घेऊ। आता परत ही भाजी आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊ। त्यानंतर ओल्या खोबऱ्याचं वाटप ह्यात घालूयात। वाटप घातल्यावर ह्या भाजीमध्ये चांगलं मिक्स करायचं आहे।
आणि आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालू। इथे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण आधी चणे कुकरला लावून उकडवून घेताना पण मीठ टाकून घेतलेले होते आणि त्याच अंदाजाने इथे आपल्याला पुन्हा चवीनुसार मीठ टाकायचं आहे। त्यानंतर भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता भाजीला उकळी येण्याची वाट पाहू। तर इथे आपल्या भाजीला उकळी आलेली आहे। पुन्हा हे थोडंसं मिक्स करून घेऊ। तुम्ही इथे पाहू शकता की आपल्या भाजीला कलरसुद्धा छान आलाय आणि सुगंध तर अप्रतिम सुटलाय। तर आता आपण गॅस ऑफ करून घेऊ आणि भाजी सर्व करूयात। तुम्ही ही भाजी चपाती भाकरी बरोबर किंवा कशाही बरोबर खाऊ शकता। ह्या पद्धतीची भाजी तुम्ही घरी एकदा जरूर ट्राय करून बघा। कशी झाली आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्कीच कळवा। तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा।